गोल म्हणजे एकदम गोल. अच्छा. पण मग सगळे ह्या जगात असं असतं का कोण डुप्लिकेट माणसं असतात का? एकसारखे दिसणारे जगात माणसं असतात? डुप्लिकेट माणूस चोर बनू शकतो. चोर बनू शकतो डुप्लिकेट. हो. चोर बनू शकतो डुप्लिकेट. पण आता तुला गरम जे होतंय ते थंडीच्या ह्याच्यात तुला गरम कसं काय होतंय? म्हणजे तुझं शरीर वेगळं आहे. आता खेळून आलोय ना. अच्छा, खेळून आलाय म्हणून तुला गरम होतंय. अच्छा, म्हणजे मला आत्ता कळालं. जर मला थंडी नाही लागायची आहे तर मी खेळलो तर मला थंडी नाही लागणार. म्हणजे मी जर खेळलो तर मला थंडी नाही लागणार, बरोबर? मग तू बोलशील की फॅन लाव, फॅन लाव. हां. म्हणजे मग मी रोज खेळू शकतो. मी रोज खेळलो थंडीच्या ह्याच्यात तर मला गरम होणार पण थंडी नाही लागणार, है ना? म्हणजे मी आजारी नाही पडणार, है ना? सर्दी होणार नाही मला. पण तुला सर्दी आहे का? कशी काय? थंडीमुळे. आता तू बोलला थंडी नाही लागत आहे आणि आता तू बोलतोय थंडीमुळे नाकाला तर लागणारच. अच्छा, म्हणजे शरीराला थंडी नाही लागत आहे पण नाकाला थंडी लागते. नाक कसं खेळत नाही, तोंड खेळत नाही, अंग खेळते ना पूर्ण अंग. हां. मग तोंडाला कसं होणार? तोंडाला तर होणारच थंडी. अच्छा, म्हणजे तोंडाला थंडी होणार पण शरीराला नाही होणार कारण शरीर खेळतंय. शरीर खेळतं आपलं. हां. शरीर खेळतं ना आपलं. हां. तोंड नाही खेळत ना असं. तोंड नाही खेळत, बरोबर आहे. नाचत नाही ना. नाही. तसं आहे. अच्छा. मग आपण काय करू शकतो तोंडाला पण थंडी नाही लागायसाठी? मग तोंड तसं नसतं काय? त्याच्यासाठी पण काहीतरी असेल ना उपाय? मग त्यासाठी खूप बोलायला लागतं. अच्छा, मग सिंगिंग करू शकतो त्यासाठी, गाणं बोलू शकतो त्यासाठी, किंवा भाषण देऊ शकतो त्यासाठी. म्हणजे आता मी बोलतोय खूप तर माझ्या तोंडाला थंडी नाही लागणार. डोळ्यांचं काय नाही, डोळ्या तर वाजणार. नाक नाही राहत, तोंड तर बोलतंय. नाक आणि डोळे ते काय करत नाही. आणि हे कान हलतात. असं केल्यावर मग ते पण डोळे आणि नाक, पण डोळे बंद चालू होतात आहे नाही काय? बंद चालू होतात आहे ना डोळे, ते पण हालतात आहे. मग डोळे बंद होतात ते पण, मग त्याला पण थंडी नाही लागणार आहे ना? म्हणजे फक्त नाकाला थंडी लागणार आणि म्हणून सर्दी नाकात होती आहे ना? अच्छा, मग काय करायला लागेल आपल्याला? मग जर नाक आपण बंद केलं, असं रुमाल बांधून ठेवला तर मग सर्दी नाही होणार. तुला माहिती तोंडात हवा गेल्यावरती पोटात मोठा होतो माणूस, मोठा दाडा. थोड्या वेळासाठी ना, नंतर लगेच फुटून जातो. पण तसं नाही करायचं. माणसं फुटून जातं. काय का माणसं फुटले ना. झोप आता. तुझं नाव काय द नाव इथलं काय नाव आहे बाबाचं? पप्पाचं नाव काय? हा नाव काय? वाघमारे. राजाराम वाघमारे. येते मग हुशार आहे तो.